चल प्रीति, ब्रेक पे कंट्रोल कर लेना प्रीति। ब्रेक नाही दाबायचा, ब्रेकवरती हात ठेवू, अर्जंटली जर दाबावं लागलं तरच. कसं माहिती आहे का, तू खड्ड्यात जेव्हा रेस देशील ना, मे बी रेस जास्त झाला किंवा खड्डा लगेच निघाला तर गाडी पुढे जाणार फटकन, मग ते ब्रेक करायचं. पाय वर घे, चल बिंदास चल, पाय वर घे आणि बिंदास चल. चल चल चल, मी आहे मागे तुझ्या, चल. चल बिंदास, चल बिंदास, काय नव्हत. सरळ आहे, सरळ आहे, सरळ आहे. मस्त दे, ॲक्सिलेटर दे. ये बिंदास आहे, काय नाही होणार, ये सरळ. पळव दे, ॲक्सिलेटर दे, पूर्ण खेच, पूर्ण मोकळा रस्ता आहे, खेच ॲक्सिलेटर, काय नाही होत. खेच, अजून खेच. चढण आहे, चढण आहे, लागणार पावर, खेच. शाबाश शाबाश शाबाश, ये हलका हलका ॲक्सिलेटर दे, दे हलका हलका ॲक्सिलेटर पुढे. मस्त, रागो बाजूला, रागो बाजूला दे दे. शाबाश शाबाश, ये शाबाश, रागो साईडला, रागो साईडला, रागो साईड, जाई करू.